ओके. तर 10th स्टँडर्डचा केमिकल रिॲक्शन्स अँड इक्वेशन्स ह्या लेसनच्या एक्झरसाइज मधले क्वेश्चन्स आपण बघणार आहेत, जे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत ते. ओके. देन पहिला चूज द करेक्ट ऑप्शन्स अँड एक्सप्लेन द स्टेटमेंट असा क्वेश्चन्स आहे. त्याच्यामध्ये बघा, हे ऑप्शन्स आपल्याला खाली फिल करायचे आहेत. ऑक्सिडेशन, डिस्प्लेसमेंट, इलेक्ट्रोलिसिस, रिडक्शन, झिंक, कॉपर, डबल डिस्प्लेसमेंट अँड डिकम्पोजिशन. ओके. आता फर्स्ट क्वेश्चन काय आहे? टू प्रिव्हेंट द रस्टिंग a layer of dash dash metal is applied on the iron sheet. ओके. आता आयर्न आहे. आयर्न मेटल काय होतो? रस्ट होतो. ओके. मग रस्टिंग प्रिव्हेंट करण्यासाठी आयर्न मेटल वरती आपण कशाचा लेअर देत असतो? तर आयर्न मेटल वरती आपण झिंक मेटलचा लेअर देत असतो. म्हणजे आपले जे पत्रे वगैरे असतात, असे आपले हे थिन शीट्स असतात. ओके. तर ह्याच्यावरती कशाचा कोटिंग दिलेला असतो? झिंक मेटलचा कोटिंग दिलेला असतो. झिंक मेटल. ओके. आणि ह्याच्यामध्ये आतमध्ये आयर्न असतो. ओके. तर करोजन होण्यासाठी कशाची गरज असते? ऑक्सिजनची गरज असते. जर या प्लेटवरती, आयर्न शीट वरती आपण झिंक मेटल दिला, तर ऑक्सिजन आणि आयर्नचा कॉन्टॅक्ट येत नाही. आणि जर ऑक्सिजन आणि आयर्नचा कॉन्टॅक्ट नाही आला, तर करोजन पण होत नाही. मग त्याच्यामुळे आपण आणखीन काय करत असतो? जे आयर्नचे खिडक्या वगैरे असतात, त्याला आपण पेंट करत असतो. पेंट केल्यामुळे काय होतं? ऑक्सिजन आणि आयर्नचा कॉन्टॅक्ट येत नाही आणि करोजन वगैरे काय होतं? प्रिव्हेंट होतो. मग ही प्रोसेस आहे, ह्याला काय म्हणतो आपण? गॅल्व्हनायझेशन पण म्हणतो. द प्रोसेस ऑफ कोटिंग ऑफ आयर्न बाय द झिंक लेयर, दिस प्रोसेस इज ऑल्सो कॉल्ड एज galvanization process. Okay. Then second statement is what conversion of ferrous sulfate to the ferric sulfate is the reaction of. ओके. तर मग आपल्याला फर्स्ट फॉर्म्युलेज काढायला लागणार. ओके. फेरस सल्फेटचा फॉर्म्युला आहे FeSO4. ओके. आणि फेरिक सल्फेटचा जर फॉर्म्युला घेतला आपण, फेरिक सल्फेटचा आहे Fe2 इन ब्रॅकेट SO4 थ्राइस. हा फेरिक सल्फेटचा फॉर्म्युला आहे. तर हे फॉर्म्युलेज कसे काढायचे ते आपल्याला माहिती आहे. Fe आहे, Fe ची ऑक्सिडेशन स्टेट 2 असते. सल्फेट आहे, सल्फेटची व्हॅलेन्सी किती असते? 2 असते. क्रॉस मल्टिप्लाइड करा. क्रॉस मल्टिप्लाइड केलं तर फॉर्म्युला काय भेटणार? FeSO4. Fe ची ऑक्सिडेशन स्टेट +2 असेल तर हा फेरस असतो. ओके. फेरिक मध्ये Fe ची ऑक्सिडेशन स्टेट +3 असते. म्हणजे इथे 3 घेणार आणि सल्फेट आहे, सल्फेट इथे 2 असणार. मग क्रॉस मल्टिप्लाइड केलं तर आपल्याला कंपाऊंड भेटणार. Fe2SO4 थ्राइस. ओके. देन आता इथे आपण चेक करूयात. इथे किती ऑक्सिजन आहेत? टोटल 4 ऑक्सिजन आहेत. ओके. फेरस सल्फेटमध्ये. फेरिक सल्फेटमध्ये किती ऑक्सिजन आहेत? 4 त्रिक 12 ऑक्सिजन आहेत. इथे 12 ऑक्सिजन आहेत. म्हणजे फेरस सल्फेट पासून फेरिक सल्फेट फॉर्म करताना आपण एक्स्ट्रा ऑक्सिजन ऍड केले. इथे एक आयर्नसाठी 4 ऑक्सिजन आहेत. 2 आयर्नसाठी किती ऑक्सिजन येतात? 12 ऑक्सिजन येतात. म्हणजे एक आयर्नसाठी किती येणार? 6 ऑक्सिजन. म्हणजे या प्रोसेसमध्ये आपण ऑक्सिजन ऍड केला. म्हणजे ज्या प्रोसेसमध्ये ऑक्सिजन ऍड करतो ती प्रोसेस कशाची असते? ऑक्सिडेशनची प्रोसेस असते. परत ऑक्सिडेशन नंबर वरून पण काढू शकतो. ऑक्सिडेशन नंबर इन्क्रीज झाला तर ऑक्सिडेशन प्रोसेस, म्हणजे इथे 2 आहे आणि इकडे ऑक्सिडेशन नंबर किती आहे? 3 आहे. सो दिस प्रोसेस इज कॉल्ड व्हॉट? ऑक्सिडेशन प्रोसेस. ऑक्सिडेशनची प्रोसेस असणार. देन नंतर इथे वेन इलेक्ट्रिक करंट इज पास थ्रू द ऍसिलेटेड ऑटर्स डॅश डॅश ऑफ द ऑटर टेक प्लेस. ओके. तर असा क्वेश्चन आहे. आता ऑटरचा इलेक्ट्रोलिसिस कसा होत असतो? सपोज H2O आहे, राईट ना? H2O चा आपण जर इलेक्ट्रोलिसिस केला तर आपल्याला हायड्रोजन गॅस भेटतो. हायड्रोजन गॅस. ओके. प्लस इकडे ऑक्सिजन गॅस असे प्रोडक्ट भेटतात. हे कशाचे प्रोडक्ट आहेत? इलेक्ट्रोलिसिस ऑफ वॉटरचे प्रोडक्ट्स आहेत. आता इथे सिंपल आहे. रिएक्टंट्स किती आहे? एकच रिएक्टंट आहे. म्हणजे हा ए कन्सिडर करू. प्रोडक्ट किती फॉर्म झाले? B+C फॉर्म झाले. म्हणजे रिएक्शनचा टाईप काय असेल? डिकम्पोजिशन रिएक्शन्स. डिकम्पोजिशन रिएक्शन. ज्या रिएक्शन मध्ये एक रिएक्टंट पासून एक पेक्षा जास्त प्रोडक्ट फॉर्म होत असतात, ती रिएक्शन काय असते? डिकम्पोजिशन रिएक्शन. मग इथे रिएक्टंट एकच आहे, 2 प्रोडक्ट्स मध्ये काय झाला? तो रिएक्टंट एक आहे, 2 प्रोडक्ट्स मध्ये ब्रेकडाऊन झाला. ओके. सो when electric current is passed through the isolated waters, decomposition of water take place. तर वॉटरचं काय होणार आहे? डिकम्पोजिशन होणार आहे. ओके. देन डी नंबरचा स्टेटमेंट आपल्याला रीड करायचा आहे. ऍडिशन ऑफ aqueous सोल्युशन ऑफ झिंक सल्फेट. ओके. झिंक सल्फेटचा सोल्युशन
आहे तो कशामध्ये टाकायचा आपल्याला बॅरियम क्लोराईड मध्ये टाकायचा आहे अँड इट इज अन एक्झाम्पल ऑफ. ओके, मग आपण रिॲक्शन करूया तिथे. झिंक सल्फेट ZnSO4 एक्वियस. ओके, त्याच्यामध्ये ऍड करायचं बॅरियम क्लोराईड BaCl2. ओके, तर यांची रिॲक्शन केली तर बघा प्लस मायनस कंबाईन करायचा असतो. हा प्लस पार्ट आहे, मायनस पार्ट आहे, प्लस पार्ट आणि मायनस पार्ट आहे. तर इथे Zn मध्ये ऍड काय होणार, Cl ऍड होणार. तर प्रोडक्ट इथे भेटणार ZnCl2 झिंक क्लोराइड्स. प्लस नंतर इथे Ba कशामध्ये ऍड करायचा, SO4 मध्ये ऍड करायचं. प्रोडक्ट भेटणार BaSO4. ओके, BaSO4 इज व्हॉट, प्रेसिपिटेट. आणि ज्या रिॲक्शन मध्ये प्रेसिपिटेट फॉर्म होत असते ती रिॲक्शन काय असते, डबल डिस्प्लेसमेंट. सो दिस रिॲक्शन इज व्हॉट, double displacement reaction. Okay, and what is meant by double displacement reactions? The reaction in which exchange of ions take place. ज्या रिॲक्शन मध्ये आयनचा एक्सचेंज होतो आणि प्रेसिपिटेट फॉर्म होत असतो ती रिॲक्शन काय असते, डबल डिस्प्लेसमेंट. आता डबल डिस्प्लेसमेंट का नेम आहे, कारण इथे बॅरियम आयनचा डिस्प्लेसमेंट कशाने केला, झिंक आयनने डिस्प्लेसमेंट केला, म्हणजे इथे डबल डिस्प्लेसमेंट होतो. बॅरियमचा डिस्प्लेसमेंट आहे तो झिंक करणार आणि झिंकचा डिस्प्लेसमेंट आहे तो बॅरियम करणार. सो दिस रिॲक्शन इज कॉल्ड व्हॉट, double displacement reaction. The reaction in which exchange of ion take place and precipitate is formed called double displacement reactions. Second numberचा क्वेश्चन, राईट द आन्सर ऑफ फॉलोइंग. ओके, द फर्स्ट क्वेश्चन ह्याच्यामध्ये what is the reaction called when oxidation and reduction take place simultaneously? Explain with example. तर याच्यामध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, ज्या रिॲक्शन मध्ये ऑक्सिडेशन आणि रिडक्शन सायमल्टेनियस होत असतो ती रिॲक्शन काय असते, रेडॉक्स रिॲक्शन. म्हणजे याचा फर्स्ट आन्सर काय भेटणार आपल्याला, रेडॉक्स रिॲक्शन्स. ओके, the reactions in which oxidation and reduction take place simultaneously is called redox reaction. आता हे आपल्याला एक्झाम्पल देऊन काय करायचंय, एक्सप्लेन करायचंय. मग फर्स्ट काय करूयात आपण, इथे कॉपर ऑक्साईड घेऊयात, CuO, कॉपर ऑक्साइड्स. ओके, कॉपर ऑक्साईडची रिॲक्शन हायड्रोजन बरोबर केली तर इथे प्रोडक्ट काय भेटणार आपल्याला, Cu कॉपर प्लस इकडे H2O भेटणार. देन आता इथे चेक करा, कॉपर मधून काय केलं आपण, ऑक्सिजन काढून टाकला. ज्या प्रोसेसमध्ये आपण ऑक्सिजन काढून टाकत असतो ती प्रोसेस कशाची असते, रिडक्शनची असते. म्हणजे या रिॲक्शन मध्ये कॉपरचा काय झाला, रिडक्शन झाला. आणि हा जो ऑक्सिजन आहे तो कशामध्ये ऍड झाला, हायड्रोजन मध्ये ऍड झाला. म्हणजे इथे हे हायड्रोजनचं काय झालं, इथे ऑक्सिडेशन झाला. सो दिस रिॲक्शन इज कॉल्ड आउट रेडॉक्स रिॲक्शन्स. ओके, in this reaction copper undergoes reductions, copper oxide undergoes reduction and hydrogen gas undergoes oxidation. रिडक्शन म्हणजे ज्या प्रोसेसमध्ये आपण हायड्रोजन काढून टाकत असतो, हायड्रोजन ऑक्सिजन काढून टाकत असतो ती प्रोसेस कशाची असते, रिडक्शनची प्रोसेस असते. आणि ज्या प्रोसेसमध्ये आपण ऑक्सिजन ऍड करत असतो ती प्रोसेस कशाची असते, ऑक्सिडेशन. सो इन दिस रिॲक्शन ऑक्सिडेशन अँड रिडक्शन टेक प्लेस सायमल्टेनियस. सो दिस इज अन एक्झाम्पल ऑफ रेडॉक्स रिॲक्शन. ओके, नंतर सेकंड क्वेश्चन आहे, हाऊ कॅन रेट ऑफ केमिकल रिॲक्शन्स नेमली डिकम्पोजिशन ऑफ हायड्रोजन पेरॉक्साइड्स इन्क्रीज. इथे फक्त एक तुम्हाला लक्षात ठेवायचं कंपाऊंड MnO2 हा कॅटलिस्ट आहे. ओके, तर हायड्रोजन पेरॉक्साइड मध्ये नॉर्मल टेम्परेचरला फक्त काय ऍड करायचं आपल्याला, MnO2 हा कॅटलिस्ट ऍड करायचा आहे. तर कॅटलिस्ट काय करतात, रिॲक्शनचा रेट इन्क्रीज करतात. रिॲक्शन इथे आपण घेऊ शकतो H2O2 हायड्रोजन पेरॉक्साइड्स. ओके, हायड्रोजन पेरॉक्साइड इथे ट्वाइस घ्यायला लागणार, डिकम्पोजिशन केलं तर इथे H2O2 भेटणार प्लस इथे O2 साइड प्रोडक्ट भेटणार. ओके, मग इथे फक्त काय कशाचा यूज करायचा, MnO2 कॅटलिस्टचा यूज करायचा. देन व्हॉट इज मीन बाय कॅटलिस्ट, द सबस्टन्स विच इन्क्रीजेस द रेट ऑफ केमिकल रिॲक्शन. जे सबस्टन्स केमिकल रिॲक्शनचा रेट इन्क्रीज करतात ते काय असतात, कॅटलिस्ट असतात. सो rate of decomposition of H2O2 is increased by using catalyst MnO2. Then explain the terms reactants and products giving examples. तर रिॲक्टन्ट्स म्हणजे काय आणि प्रोडक्ट्स म्हणजे काय हे आपल्याला एक्झाम्पल देऊन काय करायचंय, एक्सप्लेन करायचंय. तर रिॲक्शन्स मध्ये लेफ्ट साइडला जे असतात, म्हणजे हे लेफ्ट साइडचे जे असतात हे काय असतात, रिॲक्टन्ट्स असतात. आणि एरोच्या राईट साइडचे असतात ते प्रोडक्ट्स असतात. मग आता एक्झाम्पल देऊन आपण एक्सप्लेन कसं करणार. फॉर एक्झाम्पल इथे काय घेऊयात आपण, N2 घेऊयात, N2 प्लस थ्राइस H2. इकडे आपण अमोनियाचं प्रिपरेशन करूयात, NH3 अमोनियाचं प्रिपरेशन.
इथे जर स्ट्रक्चर काढलं तर इथे एन ट्रिपल बॉन्ड एन आहे. ओके. एच मध्ये एच डॅश एच आहे, ट्राईस एच डॅश एच. आणि इथे स्ट्रक्चर काढलं तर 2NH3 आहेत. ओके. इथे 3 हायड्रोजन नायट्रोजनला आहेत. देन ज्या रिॲक्शन मध्ये ज्या मॉलिक्युल्स मध्ये बॉन्ड ब्रेकिंग होत असतो ते मॉलिक्युल्स काय असतात? रिॲक्टंट्स. द मॉलिक्युल्स विच अंडरगोज बॉन्ड ब्रेकिंग इन अ केमिकल रिॲक्शन इज कॉल्ड व्हॉट? रिॲक्टंट्स. मग इथे NN चे बॉन्ड काय झाले? ते ब्रेक झाले. ओके. HH चा बॉन्ड पण काय झालाय? ते ब्रेक झाला. म्हणजे रिॲक्शन मध्ये ज्या मॉलिक्युलचे बॉन्ड्स काय होतात? ब्रेक होतात, ते काय असतात? आपले रिॲक्टंट्स असतात. ओके. आणि नवीन इथे बॉन्ड फॉर्म झाले. नवीन बॉन्ड फॉर्म होऊन जे नवीन न्यू मॉलिक्युल्स फॉर्म होतात, ते न्यू मॉलिक्युल्स म्हणजेच काय असतात? प्रोडक्ट्स. द मॉलिक्युल्स फॉर्म विथ न्यू बॉन्ड्स in a chemical reaction is called products. So in this reaction, ammonia NH3 is hot products and N2 and H2 काय असणार इथे? Reactants असणार. Then परत एक ह्याच्यामध्ये क्वेश्चन्स आहे. एक्सप्लेन द टाइप ऑफ रिॲक्शन विथ रेफरन्स टू ऑक्सिजन अँड हायड्रोजन. ओके. तर हीच आपण वरती दिलेलाच एक्झाम्पल त्याच्यामध्ये एक्सप्लेन करू शकतो. विथ रेफरन्स टू ऑक्सिजन आणि हायड्रोजन, तर रिॲक्शनचे 2 टाइप्स असतात. ऑक्सिडेशन. ओके. ऑक्सिडेशन रिॲक्शन्स. व्हॉट इज मीन बाय ऑक्सिडेशन रिॲक्शन? ज्या प्रोसेसमध्ये आपण कशाची ऍडिशन करत असतो? ऑक्सिजनची ऍडिशन करत असतो. किंवा ज्या प्रोसेस किंवा ज्या रिॲक्शन मधून आपण हायड्रोजन काढून टाकत असतो, ती प्रोसेस कशाची असते? ऑक्सिडेशनची प्रोसेस असते. ओके. रिडक्शन मीन्स व्हॉट? अपोजिट करायचं. रिडक्शनसाठी ज्या प्रोसेसमध्ये आपण काय करणार? हायड्रोजनची ऍडिशन करणार, किंवा ज्या प्रोसेसमध्ये आपण ऑक्सिजन काढून टाकत असतो, ती प्रोसेस काय असते? रिडक्शनची प्रोसेस असते. बघा, questions काय आहे? Explain the type of reaction with reference to oxygen and hydrogen. Explain with example. Oxidation. First one is the process of addition of oxygen or the process of removal of hydrogen in a chemical reaction is called oxidation. Process of addition of hydrogen or the process of removal of oxygen is called what? Reduction. मग हेच एक्झाम्पल आपण इथे एक्सप्लेन करूयात. तर या प्रोसेसमध्ये काय केलं आपण? कॉपर मधून ऑक्सिजन काढून टाकला, बरोबर ना? कॉपर मधून ऑक्सिजन काढून टाकला म्हणजे इथे कशाची प्रोसेस असणार? रिडक्शनची प्रोसेस असणार. इन दिस रिॲक्शन कॉपर ऑक्साईड अंडरगोज रिडक्शन, कारण कॉपर ऑक्साईड पासून फॉर्म काय केला? कॉपर फॉर्म केला, म्हणजे इथला ऑक्सिजन आपण काढून टाकला. दिस इज प्रोसेस ऑफ रिडक्शन. तर या प्रोसेसमध्ये हायड्रोजन मध्ये ऑक्सिजन ऍड केला आणि प्रोडक्ट काय भेटला इथे? H2O. म्हणजे H पासून इथे H2O फॉर्म झाला. सो याच्यामध्ये आपण ऑक्सिजन ऍड केला. सो दिस प्रोसेस इज हॉट? ऑक्सिडेशन. इन दिस रिॲक्शन हायड्रोजन अंडरगोज ऑक्सिडेशन अँड कॉपर अंडरगोज रिडक्शन. तर हे एक्झाम्पलने आपण एक्सप्लेन करू शकतो. Then explain the similarities and difference when two events, namely addition of sodium hydroxide to the waters and adding calcium oxide to the waters. सोडियम हायड्रॉक्साईड हा सॉलिड असतो, राईट? जर सोडियम हायड्रॉक्साईड आपण ऍक्वियस सोल्युशन म्हणजे वॉटर मध्ये ऍड केला, तर तो वॉटर मध्ये डिझॉल्व्ह होतो आणि फॉर्म काय होतो इथे? Na प्लस ऍक्वियस आयन्स प्लस OH मायनस ऍक्वियस आयन्स. आणि या प्रोसेसमध्ये हीट रिलीज होते. दॅट मीन्स इथे आपल्याला काय भेटणार? हीट भेटणार. दिस प्रोसेस इज एक्झोथर्मिक. प्रोसेस कशी आहे? एक्झोथर्मिक आहे. म्हणजे सोडियम हायड्रॉक्साईड जर वॉटरमध्ये आपण ऍड केला तर वॉटरचं टेम्परेचर इन्क्रीज होतो, आणि ज्या प्रोसेसमध्ये हीट रिलीज होते किंवा टेम्परेचर इन्क्रीज होत असतो, ती प्रोसेस काय असते? एक्झोथर्मिक प्रोसेस असते. देन सेकंड, कॅल्शियम हायड्रॉक्साईड आपण वॉटरमध्ये ऍड केला किंवा कॅल्शियम ऑक्साईड दिलेला आहे, ते कॅल्शियम ऑक्साईड जर आपण वॉटरमध्ये ऍड केला तर फर्स्ट हायड्रेशन होणार, वॉटरची ऍडिशन होणार, आणि इथे प्रोडक्ट काय भेटणार? कॅल्शियम हायड्रॉक्साईड हा प्रोडक्ट भेटणार. ओके. इथे ही प्रोसेस पण कशी आहे? एक्झोथर्मिक प्रोसेस आहे. तर सिमिलॅरिटीज काय असणार? बोथ प्रोसेसेस आर एक्झोथर्मिक. दोन्ही पण प्रोसेस कसे असतात? एक्झोथर्मिक असतात. ओके. म्हणजे इथे पण हीट रिलीज होणार आणि ह्याच्यामध्ये पण हीट रिलीज होणार. ओके. मग डिफरन्सेस काय असतील? सोडियम हायड्रॉक्साईड जर वॉटरमध्ये ऍड केला तर कमी प्रमाणात हीट रिलीज होते, आणि कॅल्शियम ऑक्साईड जर वॉटरमध्ये ऍड केला तर लार्ज अमाऊंट ऑफ हीट काय होते? रिलीज होते. त्याच्यामधला डिफरन्स तुम्ही लिहू शकता. ओके. देन थर्ड नंबरचा क्वेश्चन.
एक्सप्लेन द फॉलोइंग टर्म्स विथ एक्झाम्पल. तर फर्स्ट त्याच्यामध्ये आहे एंडोथर्मिक रिॲक्शन्स. ओके, तर एंडोथर्मिक रिॲक्शन म्हणजे काय? ज्या रिॲक्शन मध्ये हीट काय होते, ऍब्झॉर्ब होत असते, ती रिॲक्शन काय असते? एंडोथर्मिक रिॲक्शन. आता फॉर एक्झाम्पल आपण काय घेतलं? कंपाऊंड सिल्वर क्लोराइड AgCl, ट्वाइस AgCl घेतला. ओके, नंतर रिॲक्शन कशाच्या प्रेझेन्स मध्ये होते? सनलाइट. रिॲक्शन टेक प्लेस इन प्रेझेन्स ऑफ सनलाइट. तर इकडे आपल्याला Ag मेटल भेटणार. ओके, प्लस इकडे Cl2 क्लोरीन गॅस भेटणार, ग्रीन कलरचा क्लोरीन गॅस, आणि सिल्वर मेटल इथे आपल्याला भेटणार. ओके, मग आता या रिॲक्शन मध्ये काय होते? सिल्वर क्लोराईडचा हा जो कंपाऊंड आहे ह्याच्यावरती इन्सिडेंट काय होणार? सनलाइट इन्सिडेंट होणार. म्हणजे हे कंपाऊंड सनलाइट मधून एनर्जी काय करणार? ऍब्झॉर्ब करणार. ऍब्झॉर्ब एनर्जी काय करणार? हे ऍब्झॉर्ब करतात. आणि ज्या रिॲक्शन मध्ये एनर्जी ऍब्झॉर्ब केली जाते ती रिॲक्शन काय असते? एंडोथर्मिक रिॲक्शन. सो डिकम्पोजिशन ऑफ सिल्वर क्लोराइड इन प्रेझेन्स ऑफ सनलाइट इज अन एक्झाम्पल ऑफ एंडोथर्मिक रिॲक्शन्स. तर हा हीट ऍब्झॉर्ब करणार. देन सेकंड, कॉम्बिनेशन रिॲक्शन्स. कॉम्बिनेशन रिॲक्शन मध्ये सपोज आपण एक्झाम्पल घेतलं N2, ओके, प्लस ट्राइस H2. तर इकडे प्रोडक्ट आपल्याला भेटणार ट्वाइस NH3. तर ही रिॲक्शन कशाचं एक्झाम्पल आहे? कॉम्बिनेशन रिॲक्शन. ओके, टाईप आपण एक्सप्लेन करतो A+B+C. तर प्रोडक्ट काय इथे? ABC प्रोडक्ट भेटणार. ABC एकच प्रोडक्ट इथे आपल्याला भेटणार. म्हणजे ज्या रिॲक्शन मध्ये दोन किंवा दोन पेक्षा जास्त रिॲक्टंट कंबाईन होतात आणि सिंगल प्रोडक्ट फॉर्म करतात, रिॲक्शन काय असते? combination reactions. The reaction in which more than one reactants or two or more reactants combines together to form a single product. तर या रिॲक्शन मध्ये दोन रिॲक्टंट्स आहेत, एक नायट्रोजन गॅस आणि हायड्रोजन गॅस, हे दोन रिॲक्टंट आहेत. प्रोडक्ट किती फॉर्म झाला? अमोनियस फॉर्म झाला, म्हणजे एक प्रोडक्ट इथे फॉर्म झाला. सो दिस इज अन एक्झाम्पल ऑफ कॉम्बिनेशन रिॲक्शन्स. देन बॅलन्स्ड इक्वेशन्स. बॅलन्स इक्वेशन मध्ये हेच रिॲक्शन तुम्ही घेऊ शकता. ज्या रिॲक्शन मध्ये नंबर ऑफ आयटम्स ऑफ प्रोडक्ट्स अँड नंबर ऑफ आयटम्स ऑफ रिॲक्टंट्स इक्वल असतात, ते इक्वेशन काय असतो? बॅलन्स इक्वेशन. द रिॲक्शन इन विच number of items of reactants is equal to number of items of products is called out balanced chemical equation. आता इथे चेक करूयात, याच्यामध्ये नायट्रोजन किती? 2 नायट्रोजन आहेत. ओके, हायड्रोजन किती आहेत? 6 हायड्रोजन ह्याच्यामध्ये इकडे प्रेझेंट आहेत रिॲक्टंट साईडला. इथे चेक करा, नायट्रोजन किती प्रेझेंट आहेत? 2 नायट्रोजन प्रेझेंट आहेत. 3 2 जा 6, 6 हायड्रोजन इथे प्रेझेंट आहेत. सो दिस इज अन एक्झाम्पल ऑफ बॅलन्स केमिकल इक्वेशन्स. आणि नंतर काय आहे? डिस्प्लेसमेंट रिॲक्शन्स. ओके, तर डिस्प्लेसमेंट रिॲक्शन मध्ये कॉपर सल्फेट आणि झिंकचा एक्झाम्पल लक्षात ठेवायचं. कॉपर सल्फेट आणि झिंक मेटल इन सॉलिड स्टेट प्लस कॉपर सल्फेट ॲक्वियस सॉल्युशन. ओके, तर इथे डिस्प्लेसमेंट होणार. डिस्प्लेसमेंट कसं होणार? इथे डिस्प्लेसमेंट होणार. कॉपर आयन ला कोण डिस्प्लेस करणार? झिंक मेटल डिस्प्लेस करणार. तर इकडे सॉल्युशन भेटणार आपल्याला ZnSO4, झिंक सल्फेट ॲक्वियस, प्लस इकडे कॉपर मेटल इन सॉलिड स्टेट आपल्याला भेटणार. दिस इज अन एक्झाम्पल ऑफ डिस्प्लेसमेंट रिॲक्शन. आता मग डिफाईन कसं करणार आपण डिस्प्लेसमेंट रिॲक्शन? द रिॲक्शन इन विच more reactive metals. ओके, more reactive metals. झिंक हा more reactive metals आहे. The reaction in which more reactive metal displace less reactive metal. कॉपर हा काय आहे? लेस रिॲक्टिव्ह आहे. लेस रिॲक्टिव्ह मेटल आहे. ओके, the reaction in which more reactive metal displace less reactive metal from its aqueous solution. From its aqueous solution is called out डिस्प्लेसमेंट रिॲक्शन्स. ओके, तर एक्झाम्पल हे तुम्ही लिहू शकता. झिंक सल्फेट प्लस कॉपर सल्फेट, ZnSO4 प्लस CO. मोर रिॲक्टिव्ह मेटल डिस्प्लेस लेस रिॲक्टिव्ह मेटल्स फ्रॉम इट्स aqueous solution called displacement reactions. Then question number 4th, give the scientific reasons. Okay, the first त्याच्यामध्ये सायंटिफिक रिझन मध्ये क्वेश्चन्स आहेत. When gases form on heating limestone. ओके, लाईमस्टोनचा तुम्हाला फॉर्म्युला माहिती पाहिजे. कॅल्शियम कार्बोनेट लाईमस्टोनचा फॉर्म्युला. When gases form on heating limestone is passed through the freshly water prepared lime water.
लाईम वॉटरचा फॉर्म्युला कॅल्शियम हायड्रॉक्साइड्स. ओके. लाईम वॉटर टर्न्स आउट मिल्की. तर फर्स्ट आता आपण बघूयात. जर लाईमस्टोन हीट केलं तर कोणता गॅस आपल्याला भेटणार आहे? लाईमस्टोन म्हणजेच काय? कॅल्शियम कार्बोनेट, CaCO3, लाईमस्टोन. लाईमस्टोन काय करायचं? हीट करायचं आपल्याला. हा कंपाऊंड जर हीट केला तर इथे प्रोडक्ट भेटणार कॅल्शियम ऑक्साईड प्लस CO2, कार्बन डायऑक्साईड गॅस. म्हणजे कॅल्शियम कार्बोनेट जर आपण हीट केला तर आपल्याला कार्बन डायऑक्साईड हा गॅस आपल्याला भेटणार आहे. व तो गॅस आपल्याला कशामधून पास करायचा आहे? फ्रेशली प्रिपेअर्ड लाईम वॉटर म्हणजे कॅल्शियम हायड्रॉक्साईड मधून हा गॅस आपल्याला पास करायचा आहे. म्हणजे इथे आपण फर्स्ट कॅल्शियम हायड्रॉक्साईड घेणार, CaOH ट्वाइस, म्हणजे फ्रेशली प्रिपेअर्ड लाईम वॉटर्स मधून हा गॅस पास करायचा, CO2 कार्बन डायऑक्साईड गॅस पास करायचा. तर इकडे आपल्याला कंपाऊंड काय भेटणार? कॅल्शियम कार्बोनेट. ओके. CaCO3, कॅल्शियम कार्बोनेट, एक ऑक्सिजन इथे ऍड होणार. ओके. आणि मग साईड प्रोडक्ट काय भेटणार? H2O. तर कॅल्शियम कार्बोनेट प्रेसिपिटेट फॉर्म करणार. आणि प्रेसिपिटेट कसं असणार? व्हाईट कलरचा प्रेसिपिटेट फॉर्म असणार. म्हणजे त्याचे लाईम वॉटर आहे, ते लाईम वॉटर व्हाईट कलरच्या प्रेसिपिटेटमुळे कसं टर्न्स होणार आहे? मिल्की टर्न होणार आहे. सो वेन फ्रेशली प्रिपेअर्ड लाईमस्टोन मधून CO2 गॅस प्रिपेअर केला तर तो टर्न कलर कसा टर्न्स होणार? मिल्की कलर टर्न्स होणार. देन सेकंड क्वेश्चन, इट टेक्स टाइम फॉर द पीस ऑफ शाहबाद टाइल्स, ओके, शाहबाद टाइल्स टू डिसअपियर इन HCl, बट इट्स पावडर्ड डिसअपियर रॅपिडली. ओके. म्हणजे सिंपल क्वेश्चन्स काय सांगितलंय त्याच्यामध्ये? हे शाहबाद टाईलचे असे हे काय आहेत? पीस आहेत. हे शाहबाद टाईलचे मोठे मोठे असे तुकडे आहेत त्याचे, राईट ना? आणि सेकंड काय? ते पावडर आहे. शाहबाद टाईलची काय आहे? पावडर आहे. ओके. सेम आहे. पावडरची रिॲक्शन फास्ट होते. ओके. आणि टाइल्सचे जे पीस आहे त्याची रिॲक्शन कशी होते? ते स्लो होते. हे आपल्याला एक्सप्लेन करायचं. ओके. आता सपोज आपण काय घेतली? शुगर घेतली. ओके. शुगरचे क्रिस्टल्स असतात, असे क्रिस्टल्स असतात आणि शुगरची पावडर पण असते. ओके. पावडर असते. जर ऑटरमध्ये शुगरचे क्रिस्टल टाकले आपण तर ते डिझॉल्व्ह होण्यासाठी जास्त टाइम लागतो. पण आपण शुगरची जर पावडर टाकली, एकदम स्मॉल पावडर असेल शुगरची फॉर्म केलेली, ग्राइंड केलेली, तर ती वॉटरमध्ये काय होते? पटकन डिझॉल्व्ह होते. दॅट मीन्स पार्टिकलची साईज जेवढी कमी असते तेवढा रेट ऑफ रिॲक्शन कसं असतो? जास्त असतो. इथे फक्त एवढंच आपल्याला एक्सप्लेन करायचंय. शाहबाद टाईल्सचे जे पीस असतात त्याच्यामध्ये पार्टिकल साईज कशी असते? लार्ज असते. आणि पावडर फॉर्म मध्ये पार्टिकल साईज कशी असते? स्मॉल असते. ऍज द साईज ऑफ पार्टिकल्स डिक्रीजेस, रेट ऑफ रिॲक्शन इन्क्रीजेस. ओके. मग रिॲक्शन कशी होणार? शाहबाद टाइल्स कशापासून बनलेली असते? कॅल्शियम कार्बोनेट. ओके. कॅल्शियम कार्बोनेट मध्ये हायड्रोक्लोरिक ऍसिडची ऍडिशन करा, HCl ची ऍडिशन करायची, ट्वाइस HCl ऍड करायला लागणार. कॅल्शियम कशाबरोबर रिॲक्ट होणार? क्लोरीन बरोबर. तर इथे कंपाऊंड भेटणार कॅल्शियम क्लोराईड. ओके. CaCl2 प्लस H2O प्लस CO2 अशी रिॲक्शन असणार. ओके. तर कॅल्शियम क्लोराईड CaCl2, H2CO3 म्हणजे H2 आणि CO2 गॅस आपल्याला भेटणार. ओके. तर हा जर लार्ज असेल पार्टिकलला साईज तर रिॲक्शन स्लो होणार आणि हा जर पावडर फॉर्म मध्ये असेल तर रिॲक्शन फास्ट होणार. देन सेकंड, while preparing dilute H2SO4 from concentrated sulfuric acids. ओके. आपल्याला कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ऍसिड पासून डायल्यूट सल्फ्युरिक ऍसिड प्रिपेअर करायचं आहे लॅबोरेटरीमध्ये. कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 added slowly टू द वॉटर विथ कॉन्स्टंट स्टरिंग. ओके. तर आता सिंपल लक्षात ठेवा, कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ऍसिड आहे, हे एकदम हार्मफुल ऍसिड आहे. स्किन वगैरे कॉन्टॅक्ट मध्ये आली तर बर्न होते. ओके. आता सपोज आपल्याकडे कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ऍसिड असेल, इथे हा कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ऍसिड आहे H2SO4. ओके. याच्यामध्ये जर वॉटर ऍड केलं आपण, वॉटर ऍड केलं तर तो सोल्युशन कसं होणार? डायल्यूट होणार. ओके. पण ही प्रोसेस असते हायली एक्झोथर्मिक असते. ओके. मग जर आपण कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 मध्ये डायरेक्ट वॉटर ऍड केला तर खूप लार्ज अमाऊंट मध्ये काय होते? हीट रिलीज होते. आणि त्या हीट बरोबर HCl चे ते जे फ्युम्स असतात किंवा जे ड्रॉपलेट्स असतात ते पण असे बीकर मधून बाहेर येतात. ओके. मग ते जर स्किन वरती वगैरे पडले तर स्किन बर्न वगैरे होऊ शकते. मग त्यासाठी काय करायचं? डायल्यूट वॉटर घ्यायचा, एकदम खूप सारा वॉटर घ्यायचा, इथे वॉटर ह्याच्यामध्ये प्रेझेंट घ्यायचा, H2O घ्यायचा
आणि त्याच्यामध्ये मग काय करायचे, H2O चे ड्रॉप्स टाकायचे, स्लोली काय करायचे, H2SO4 ह्याच्यामध्ये टाकायचा आणि कॉन्स्टंट स्टेरिंग करायचं ह्याच्यामध्ये. ओके, वॉटर खूप सारे असल्यामुळे जी हिट इथे रिलीज होणार आहे ती हिट काय करणार, हा वॉटर ऍब्झॉर्ब करणार. म्हणजे सल्फ्युरिक ऍसिड कॉन्सन्ट्रेटेड असेल तर डायल्यूट करण्यासाठी त्याच्यामध्ये डायरेक्टली आपण वॉटर नाही ऍड करत, तर सल्फ्युरिक ऍसिड कॉन्सन्ट्रेटेड आहे ते स्लोली काय करतो आपण वॉटरमध्ये ऍड करतो. रिझन काय सांगायचं, बिकॉज दिस प्रोसेस इज हायली एक्झोथर्मिक प्रोसेस असते. देन नंतर इट इज रिकमेंडेड टू यूज एअर टाईट कंटेनर्स फॉर स्टोरिंग ऑइल फॉर लॉंग टाइम. ओके, ऑइल जर आपल्याला खूप जास्त दिवस स्टोअर करायचं असेल तर एअर टाईट कंटेनर्स आपण वापरतो. ओके, तर एअर टाईट कंटेनर्स का वापरायचे, जर ऑइल आहे ऑक्सिजनच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर ऑइलचा ऑक्सिडेशन होतो आणि ऑक्सिडेशन झाल्यानंतर ऑइल कसा होतो, ब्रँसीड होतो, म्हणजे त्याचा खराब वास येतो. ओके, oil undergoes oxidation when it comes contact with oxygens and becomes brine. ओके, मग ऑइल जर आपण एअर टाईट कंटेनर्स मध्ये, आता हा सपोज एअर टाईट कंटेनर आहे आणि इथे काय आहे, ऑइल आहे, तर याच्यामध्ये ऑक्सिजन प्रेझेंट नसतो. ऑक्सिजन प्रेझेंट नसल्यामुळे ऑइलचं ऑक्सिडेशन होणार नाही आणि ऑइल लॉंग टाइम साठी काय होणार, स्टोर होणार किंवा रॅन्सिड बनणार नाही. म्हणजे ऑइलचे जे कंटेनर वगैरे असतात ते एअर टाईट कंटेनर असतात, त्या कंटेनरमध्ये आतमध्ये ऑक्सिजन प्रेझेंट नसतो, नायट्रोजन गॅस वगैरे इथे असतो किंवा दुसरे पण गॅस आपण फील करू शकतो ह्याच्यामध्ये. ओके, तर ते एक रिझन एक्झाम साठी आपल्याला इम्पॉर्टंट आहे. ओके, then 6 numberचा questions, identify the reactants which undergoes oxidation and reduction. ओके, आता इथे फर्स्ट काय आहे, आयर्न आणि इथे सल्फर आहे. ओके, तर इथे सिंपल एक कन्सिडर करायचा, ऑक्सिजन सल्फर ओके एकाच ग्रुपमध्ये आहेत, म्हणजे ते सल्फर म्हणजे आपण ऑक्सिजन पण कन्सिडर करू शकतो बिकॉज बोथ आर इलेक्ट्रोनिगेटिव्ह. सो ऍडिशन ऑफ ऑक्सिजन इज ऑक्सिडेशन किंवा ऍडिशन ऑफ सल्फर म्हणजे पण ऑक्सिडेशनच आहे. ओके, मग या रिॲक्शन मध्ये काय केलं आपण, सल्फर आयर्न मध्ये ऍड केला किंवा ऑक्सिजन आयर्न मध्ये ऍड केला तर प्रोसेस कशाची होणार, ऑक्सिडेशन. दॅट मीन्स व्हॉट, इन दिस रिॲक्शन Fe अंडरगोज ऑक्सिडेशन. Feचा काय होणार आहे, ऑक्सिडेशन होणार. मग ह्याचा ऑक्सिडेशन होणार तर सल्फरचा काय होणार आहे, रिडक्शन होणार. ओके, सल्फर अंडरगोज रिडक्शन. ओके, देन आता सेकंड त्याच्यामध्ये Ag2O आहे, एकच रिॲक्टंट आहे, तर सिल्वर मधून काय काढून टाकलं आपण, Ag2O मधला आपण ऑक्सिजन इथे काढून टाकला. ज्या प्रोसेसमध्ये आपण काय करतो, ऑक्सिजन काढून टाकत असतो, इथे Ag2O पासून Ag फॉर्म झाला, म्हणजे याच्यातून आपण ऑक्सिजन काढून टाकला. मग Ag2O अंडरगोज व्हॉट, रिडक्शन. तर Ag2O चं काय झालं इथे, रिडक्शन. सिल्वर ऑक्साइड अंडरगोज रिडक्शन. देन या प्रोसेसमध्ये मॅग्नेशियम मध्ये आपण ऍड काय केलं, ऑक्सिजन ऍड केला, मॅग्नेशियम ऑक्साइड फॉर्म झाला. सो मॅग्नेशियम मध्ये ऑक्सिजन ऍड होतो, दॅट मीन्स व्हॉट, इन दिस रिॲक्शन मॅग्नेशियम अंडरगोज ऑक्सिडेशन. मॅग्नेशियमचं काय होणार आहे, ऑक्सिडेशन होणार आहे. सो ऑक्सिजन अंडरगोज व्हॉट, रिडक्शन. एक सबस्टन्सचं ऑक्सिडेशन झालं तर दुसऱ्याचा ऑलवेज काय असतो, रिडक्शन होत असतो. नंतर इथे पण रिॲक्शन्स आहे डी नंबरची. तर याच्यावर इथे निकेल ऑक्साइड आहे आणि इथे काय आहे, निकेल आहे, म्हणजे निकेल मधून काय केलं आपण, ऑक्सिजन काढून टाकला. सो निकेलच्या ह्याच्यातून ऑक्सिजन काढून टाकला म्हणजे निकेल ऑक्साइडचा काय होणार आहे, रिडक्शन. निकेल ऑक्साइड अंडरगोज रिडक्शन. आणि इथे हायड्रोजन आणि ऑक्सिजन काय फॉर्म झाला, H2O, म्हणजे हायड्रोजन मध्ये आपण ऑक्सिजन ऍड केला अँड प्रोसेस ऑफ ऍडिशन ऑफ ऑक्सिजन इज व्हॉट, ऑक्सिडेशन. दॅट मीन्स हायड्रोजन अंडरगोज ऑक्सिडेशन. तर एवढंच ह्याच्यामध्ये सांगायचं, निकेल अंडरगोज रिडक्शन्स अँड हायड्रोजन अंडरगोज ऑक्सिडेशन्स. ओके, देन आता नंतर आपल्याला रिॲक्शन बॅलन्स करायचे, तर एक रिॲक्शन आपण स्टेप वाईज बॅलन्स करून बघूयात, बाकीचे आपण डायरेक्टली बॅलन्स करणार आहे. ओके, बॅलन्स द फॉलोइंग रिॲक्शन स्टेप वाईज. द फर्स्ट रिॲक्शन दिली आहे H2S2O7 प्लस H2O, इट गिव्स H2SO4. ओके, आता याच्यामध्ये बघा फर्स्ट काय करायचं, स्टेप फर्स्ट करायची. स्टेप फर्स्ट मध्ये गिव्हन जी रिॲक्शन दिली आहे ती ऍज इट इज घ्यायची, त्याला पण मार्क्स आहेत. म्हणजे इथे आपण स्टेप फर्स्ट मध्ये जी आपल्याला इकडे रिॲक्शन बॅलन्सिंग साठी दिलेली तिथे आपण घेऊन घेतली H2S2O7 प्लस H2SO4. नंतर स्टेप सेकंड,
स्टेप सेकंड्स मध्ये एक कॉलम करायचा. ओके. आणि त्याच्यामध्ये एलिमेंट्स कोणते कोणते रिएक्शन मध्ये ते घ्यायचे. ओके. नंबर ऑफ रिएक्टंट्स मध्ये किती आयटम्स आहेत आणि नंबर ऑफ प्रोडक्ट्स मध्ये किती आयटम्स आहेत ते आपल्याला घ्यायचे. आता मग हा टोटल जर आपण रिएक्टंट कन्सिडर केला तर एलिमेंट्स काय काय आहेत. हायड्रोजन एक एलिमेंट्स आहे, सल्फर एक एलिमेंट्स आहे आणि नंतर ऑक्सिजन एक एलिमेंट्स आहेत. रिएक्टंट साईडचे आपण हायड्रोजन आयटम्स काउंट करूयात. तर रिएक्शन साईडला येते 2 हायड्रोजन आणि हे 2 हायड्रोजन. तर रिएक्टंट साईडला हायड्रोजन किती आहेत. 4 हायड्रोजन आहेत. ओके. देन सल्फर काउंट करायचे. सल्फर किती आहेत. 2 सल्फर. तर इथे 2 सल्फर आहेत रिएक्टंट साईडला. नंतर रिएक्टंट साईडचे आपल्याला ऑक्सिजन काउंट करायचे. हे 7 आणि हा 1. तर टोटल ऑक्सिजन किती आले ते 8 ऑक्सिजन आले. ओके. देन आता नंबर ऑफ प्रोडक्ट्स मध्ये आयटम्स किती आहेत ते आपल्याला बघायचं. हायड्रोजन आयटम्स प्रोडक्ट मध्ये किती आहेत. 2 आहेत. सो हायड्रोजन आयटम्स 2 आहेत. देन सेकंड सल्फर आयटम्स प्रोडक्ट मध्ये किती एकच आहे. सल्फर आयटम्स किती येणार 1 येणार. देन ऑक्सिजन आयटम्स किती त्याच्यामध्ये 4 ऑक्सिजन आयटम्स आहेत. मग हे फर्स्ट आपण इथे लिहून घ्यायचं. ओके. तर हे स्टेप सेकंड्स मध्ये येणार. रिएक्टंट साईडला किती आयटम्स आहेत आणि प्रोडक्ट साईडला किती आयटम्स आहेत हे आपल्याला इथे लिहून घ्यायचं स्टेप सेकंड मध्ये. मग स्टेप थर्ड मध्ये काय करायचं. आयटम्स बॅलन्स करायचे. रिएक्टंट साईडचे आणि प्रोडक्ट साईडचे आयटम्स काय करायचे बॅलन्स करायचे बाय मल्टिप्लाइंग द कोइफिशियंट. ओके. कोइफिशियंटने मल्टिप्लाय करून दोन्ही साईडचे आयटम्स काय करायचे आपल्याला बॅलन्स करायचे. मग इकडे 4 आहेत, इकडे किती आहेत 2 आहेत. तर मग 4 करण्यासाठी 2 च्या साईडला आपण 2 ने मल्टिप्लाइड करणार. ओके. इथे सल्फर किती आहेत 2 आहेत. इथे सल्फर 1. मग 1 ला पण इथे काय करा 2 ने मल्टिप्लाइड करा. ओके. नंतर इथे 8 ऑक्सिजन आहेत, इकडे 4च आहेत. सो इक्वल करण्यासाठी इथे पण 2 ने मल्टिप्लाइड करायला लागेल. म्हणजेच काय सिंपल प्रोडक्ट साईडला आपल्याला 2 ने मल्टिप्लाइड करायला लागणार. ओके. तर या प्रोडक्ट साईडला काय करायचं 2 ने मल्टिप्लाइड करायचं कारण कोएफिशियंट किती आले इथे सगळीकडे 2 कोएफिशियंट आले. ओके. आता नंतर आणखीन हे पण चेक करायचं आपल्याला टोटल आयटम्स काउंट करायचे. टोटल आयटम्स लेफ्ट साईडला आणि राईट साईडला इक्वल होतात का. टोटल आयटम्स किती येतात 8 प्लस 2 प्लस 4. तर इथे 14 आयटम्स येतात. इथे पण काउंट करा 4 टू जा 8 आयटम्स येणार. 1 टू जा 2, 2 टू जा 4. 8 प्लस 2 प्लस 4 इथे पण 14 आयटम्स येतात. म्हणजे लेफ्ट साईडचे आयटम्स रिएक्टंटचे आयटम्स आणि प्रोडक्टचे आयटम्स इक्वल आहेत. म्हणजे आपलं इक्वेशन बरोबर. मग फायनल जो इक्वेशन भेटणार आहे तो कसा असणार तो पण आपल्याला इथे लिहायला लागणार. H2S2O7 प्लस H2O. ओके. इथे कितीने मल्टिप्लाइड करायला लागणार आपल्याला प्रोडक्ट साईडने 2 ने मल्टिप्लाइड करायला लागणार. सो 2H2SO4 आणि स्टेट आहेत ते मेन्शन करायचे लिक्विड, लिक्विड अँड लिक्विड. तर हा आपला बॅलन्स केमिकल इक्वेशन भेटणार फायनलला. तर अशा 3 स्टेप मध्ये रिएक्शन काय करायचे आपल्याला बॅलन्स करायचे. ओके. आता डायरेक्टली आपण बॅलन्स कसं करणार. जर रिएक्शन तुम्हाला डायरेक्टली बॅलन्स करायचे असेल तर तरी पण ते पण बघा. आता इथे SO2 आहे, इथे H2S आहे. S प्लस H2O फॉर्म झाला इथे. आता फर्स्ट बघा इथे ऑक्सिजन किती आहेत 2 ऑक्सिजन आहेत. इकडच्या साईडला किती ऑक्सिजन आहे एकच ऑक्सिजन आहे. ओके. इथे 2 आहेत ऑक्सिजन, इथे 1 ऑक्सिजन. म्हणजे इथे आपल्याला 2 ने मल्टिप्लाइड करायला लागणार. 2 ऑक्सिजन भेटले. ओके. देन हायड्रोजन किती झाले 4 हायड्रोजन झाले. 4 हायड्रोजन करण्यासाठी H2S ला कितीने मल्टिप्लाइड करा 2 ने मल्टिप्लाइड करा. ओके. देन सल्फर काउंट करा. इथे 2 सल्फर आहेत आणि इथे एक सल्फर आहे. टोटल 3 सल्फर झाले. सो इथे कोएफिशियंट किती येणार 3 येणार. देन Ag प्लस HCl, Ag प्लस HCl इट गिव्स आउट AgCl प्लस H2. आता इथे हायड्रोजन 2 आहेत. इथे हायड्रोजन किती एकच आहे. मग बॅलन्स करण्यासाठी इथे किती घ्यायला लागणार 2 घ्यायला लागणार. Cl किती झाले इथे 2 Cl झाले. इथे AgCl मध्ये एकच Cl आहे. सो इथे कोएफिशियंट किती घ्यायला लागणार 2. Ag2 झाले. सो इथे पण किती घ्यायला लागणार 2 घ्यायला लागणार. देन आणखीन हा पण बघा NaOH प्लस H2SO4. ओके. तर सोडियम किती तिथे 2 आहेत. सो इथे काय घ्या 2 घ्या. Na2 झाले. देन हायड्रोजन किती झाले टोटल हे 2 आणि इकडचे हे 2 हायड्रोजन 4 हायड्रोजन झाले. मग 4 हायड्रोजन करण्यासाठी इथे काय करायला लागेल 2 ने मल्टिप्लाय करायला लागेल. ओके. म्हणजे डायरेक्टली पण बॅलन्स करू शकतो आणि स्टेप वाईज पण बॅलन्स करू शकतो. तर एक्झाम मध्ये विचारलं तर तुम्हाला स्टेप वाईज बॅलन्स करायचे आहेत.
ओके. तर 8 नंबरचा क्वेश्चन्स, आयडेंटिफाय एंडोथर्मिक अँड एक्झोथर्मिक रिॲक्शन्स. ओके. तर एंडोथर्मिक रिॲक्शन म्हणजे काय? ज्या रिॲक्शन मध्ये हीट ऍब्झॉर्ब होत असते ती रिॲक्शन काय असते? एंडोथर्मिक. एक्झोथर्मिक रिॲक्शन, द रिॲक्शन इन विच हीट इज इव्हॉल्व्ड, किंवा ज्या रिॲक्शन मध्ये हीट काय होत असते? रिलीज होत असते, ती रिॲक्शन काय असते? एक्झोथर्मिक असते. ओके. आता रिॲक्शन आपण कशाची केली? HCl प्लस NaOH. ओके. NaCl प्लस H2. तर या रिॲक्शन मध्ये हीट रिलीज झाली. ओके, म्हणजे हीट इथे बाहेर जाणार इथून या रिॲक्शन मधून. टेम्परेचर इन्क्रीज होणार. सो फर्स्ट रिॲक्शन इज हॉट एक्झोथर्मिक. ओके, तर ही रिॲक्शन कशी असणार? एक्झोथर्मिक असणार. ओके. एंडोथर्मिक रिॲक्शन मध्ये हीट ऍब्झॉर्ब होते, म्हणजे KClO3 चा डिकम्पोजिशन केलं ते KCl आणि O2 मध्ये. ही रिॲक्शन कम्प्लीट करण्यासाठी ह्याला आपण हीट करतो, राईट ना? म्हणजे हा कंपाऊंड किंवा हा रिॲक्टंट हीट काय करणार? ऍब्झॉर्ब करणार. ओके. सो रिॲक्शन इज हॉट एंडोथर्मिक. सेकंड रिॲक्शन काय असणार? एंडोथर्मिक रिॲक्शन असणार. ओके. थर्ड नंबरची रिॲक्शन, कॅल्शियम ऑक्साईड प्लस H2O, कॅल्शियम हायड्रॉक्साईड प्लस हीट. म्हणजे इथे हीट काय होते? रिलीज होते. म्हणजे थर्ड नंबरची रिॲक्शन काय भेटणार? एक्झोथर्मिक रिॲक्शन भेटणार. अगेन फोर्थ नंबरची रिॲक्शन, कॅल्शियम कार्बोनेट डिकम्पोज करण्यासाठी इथे हीट लागते आपल्याला, म्हणजे हा कंपाऊंड हीट इथे ऍब्झॉर्ब करणार. सो रिॲक्शन कसे भेटणार इथे? एंडोथर्मिक रिॲक्शन असणार. म्हणजे सिंपल लक्षात ठेवू शकता, जर ॲरोवरती हीटचा साईन असेल तर रिॲक्शन एंडोथर्मिक असणार, आणि इकडे हीट असेल लास्टला तर रिॲक्शन कशी असणार? एक्झोथर्मिक रिॲक्शन असणार. ओके. देन मॅच द कॉलम. 9 नंबरचा क्वेश्चन. देन बॅरियम क्लोराईड प्लस ZnSO4 कशा बरोबर मॅच होणार इथे? BaSO4 प्लस झिंक क्लोराईड. म्हणजे हा फर्स्ट कॉलम आहे, थर्ड कॉलम बरोबर मॅच होणार इथे हा. ओके. बॅरियम सल्फेट, बॅरियम क्लोराईड प्लस ZnSO4, BaSO4 प्लस ZnCl2. AgCl चा कॉलम कशा बरोबर मॅच होणार इथे? Ag बरोबर मॅच होणार. म्हणजे सेकंड कॉलम इथे फोर्थ कॉलम बरोबर मॅच होतोय. ओके. देन कॉपर सल्फेट आणि Fe ची रिॲक्शन आहे, तर इथे सेकंड कॉलम बरोबर हा कॉलम मॅच होणार. ओके. H2O प्लस CO2, H2CO3, तर इथे हा कॉलम मॅच होतोय. ओके. तर आपल्याला त्या रिॲक्शनचे टाइप्स आयडेंटिफाय करायचे. मग फर्स्ट रिॲक्शन काय असेल? BaSO4 प्लस ZnSO4, BaSO4 प्लस ZnCl2. तर इथे प्रेसिपिटेट फॉर्म झाला. ओके. किंवा डबल डिस्प्लेसमेंट होणार. झिंकचा डिस्प्लेसमेंट कशाने केला? BNA. BA चा डिस्प्लेसमेंट कशाने केला? ZNA. ओके. दोन आयनचा एक्सचेंज झाला. सो फर्स्ट जी रिॲक्शन आहे ही रिॲक्शन काय असणार? डबल डिस्प्लेसमेंट रिॲक्शन्स. म्हणजे ही वाली जी रिॲक्शन आहे ती काय आहे? डबल डिस्प्लेसमेंट रिॲक्शन. देन सेकंड, Ag साठीचा चेक करा. AgCl प्लस Ag अँड Cl2. तर इथे रिॲक्टंट्स एकच रिॲक्टंट्स आहे, पण प्रोडक्ट्स किती फॉर्म झाले? दोन प्रोडक्ट्स ह्याच्यामध्ये फॉर्म होतात. ओके. मग जर एक रिॲक्टंट पासून दोन प्रोडक्ट फॉर्म होत असतील तर रिॲक्शन काय असते? डिकम्पोजिशन रिॲक्शन. तर AgCl ची रिॲक्शन काय आहे? डिकम्पोजिशन रिॲक्शन आहे. देन कॉपर सल्फेट प्लस Fe, इथे भेटणार FeSO4 प्लस Cu. मोर रिॲक्टिव्ह मेटल डिस्प्लेस लेस रिॲक्टिव्ह मेटल फ्रॉम दिअर aqueous सोल्युशन. दिस इज ओनली एक्झाम्पल ऑफ डिस्प्लेसमेंट रिॲक्शन. तर इथे कॉपरचा डिस्प्लेसमेंट कशाने केला? Fe ने केला. सो दिस रिॲक्शन इज कॉल्ड हॉट डिस्प्लेसमेंट रिॲक्शन. देन अगेन H2O प्लस CO2 कंपाऊंड इथे भेटणार H2CO3. रिॲक्टंट्स किती तिथे? दोन आहेत. प्रोडक्ट किती? एकच प्रोडक्ट आहे. म्हणजे इथे दोन रिॲक्टंट कंबाईन झाले आणि एकच प्रोडक्ट फॉर्म केला. सो दिस रिॲक्शन इज कॉल्ड हॉट कॉम्बिनेशन रिॲक्शन. तर लास्ट वाली जी रिॲक्शन आहे त्याचा टाईप काय असणार? कॉम्बिनेशन रिॲक्शन्स असेल. ओके.